हिरवा निसर्ग हा भवतीने जीवन सफर करा मस्तीने मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे धुंद भारे ला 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 ला. बघा बघा कशी स्वतःची लाल करता. अरे मला लाल करणारच, लाल परी असय मी. पण आता काळी पडलंस. अरे काळो पडणारच ना. अरे ऊन किती आणि हे मेल्या तू मका आहे म्हण आहे, तुझ्यापेक्षा सिनियर असय मी. तू मेल्या मागून इलस. काना मागून इलय नि तिखट झालंय. जोमला ना. लोक माका विचारतात म्हणून जोमला ना. खरं सांग ना जोमला ना. पादलच काय रे. मेल्या हॉर्न असा तो माझो आणि मी सरळ मार्गी असय. एक ट्रॅक एक रूट. तुमच्या सारा नाही इधर चला मे उधर चला. मेले एवढे वळणाचे रस्ते ना पोटात ढवळत्या लोकांच्या. साच कोकणातलं सौंदर्य असा आणि ह्या कोकणातलं सौंदर्य बघू काय ना लोक लाल परीने प्रवास करतात. अरे ह्या वळणाच्या रस्त्याने अरे आतली गावं सगळ्यांना बघूक मिळतात. आणि मला एका ट्रॅकचा काय कौतुक सांगतस रे. समोरून जर पासिंग गेली ना तर तुम्ही बसता 2 तास थायच. पण मी प्रवाशांसाठी सोयीस्कर असय. डब्यामध्ये खाऊ पिऊची सोय करताय, हगामुत्याची सोय करताय. तुमच्या सारं नाही. जोराची लागली एसटी जरा साईटिक लावा ना. जोराची लागली एसटी जरा साईटिक लावा ना. आणि तुमच्या एसटीत बसून लोकांना एसटी लागतात. लागान दे. अरे मेल्या लोक तुझ्यावरती आस ठेवून असतात आणि तू काय करतोस त्यांना वेटिंग वर ठेवतेस. आणि किती ती चेंगरा चेंगरी. मला बाथरूम पर्यंत माणूस झाला. पण माझ्यामुळे ना एकाच वेळी 1000 लोक गावात पोहोचतात. 1000 पण काय मेन स्टेशनापर्यंतच आणि थैसून लोकांना गावात जाऊ एसटीच करूची लागता. माझ्यावर काय बोलायचं ना. माझ्यावरती गाणं पण लिहिलेला. झुक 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 अगेन गाडी. काय मेला गाण्याचं कौतुक सांगतस. अरे माझ्यावर मेला पिक्चर केला नवरा माझा नवसाचो. माझ्यावर पण पिक्चर लिहिलेलो नवरा माझा नवसाचो 2. चाललो क्वालिटी. 19-20 का तो फरक है. 19-20 का फरक है. हे आहे येत आहे मी. काळजी घ्या अण्णानू. येत आहे. हा येताना आंबे घेऊन या. आंबे या सीझन मध्ये. आंबे येत आहे. हा कशाने चाललं. कशान म्हणजे अहो कोकण रेल्वे असा दे नाहीतर मग लाल परी. दोन्ही पण आपले फेवरेट असा. जा गावात ना त्यानं गावात जातले येत या. हा बघलस आपल्या या भांडणामध्ये ना आपण खरा आपला काम आता विसरला. चल कोकणी माणसांका त्याच्या गावाकडे पोहोचूया.